नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे शिल्पा. माझ्या चॅनलचे नाव आहे शिल्पा hadole इंग्लिश स्पोकन क्लासेस. तर तुम्हाला या व्हिडिओमधून तुम्हाला हे शिकवत आहे की इंग्लिश कसं बोलायचं आहे. इंग्लिश कसं बोलायचं आपल्याला स्ट्रक्चर जर माहीत असेल तर आपण कसंही इंग्लिश बोलू शकतो. म्हणजे आपल्याला स्ट्रक्चरच माहीत नसतं तर आपण कोणाचं तर ऐकून काहीतरी करून येडवाकडं बोलतो, आपला कॉन्फिडन्स राहत नाही. मग ते इंग्लिशसुद्धा आपल्याला बोलताना सुद्धा भीती वाटते. मग ती भीतीमुळे अर्ध गिळतो आपण मध्ये आणि आपल्याला अर्ध माहीत राहत नाही. मग आपण थोडंसं कुठं बोलायला जातो, ते कोणी जर हसलं तर ते सुद्धा आपलं बंद होतं. मग त्याच्यामुळे मी आज काय तुमच्यासाठी खास घेऊन आले की स्ट्रक्चरवरून तुम्ही एवढी कॉन्फिडेंटली तुम्ही बोलू शकता. मी तुम्हाला स्ट्रक्चर दिलं, ह्याच्यावरून तुम्ही वाक्य तयार करता. वाक्य तयार करून हे 100% खात्री आहे की आपल्याला हे बरोबर आहे. मग ह्याच्यावरून तुम्हाला बोलता येते. तर तुम्हाला जर मागचे व्हिडिओ पाहायचे असेल तर ह्याच्या अगोदर मी 5 व्हिडिओ टाकलेला आहे स्ट्रक्चरवर. हे 6 स्ट्रक्चरवर व्हिडिओ आहे आणि प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स, फ्युचर टेन्स हे सुद्धा टाकलेलं आहे. तरी तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला इंग्लिशच म्हणजे सुरुवात कुठून करायचं हे सुद्धा तुम्हाला कळत नसेल तर ते बी व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर. मग ते सुद्धा बघू शकता की म्हणजे सुरुवातीला तुम्हाला इंग्लिश शिकायचं आहे पण सुरुवात कसं करायचं आपल्याला हे माहितीच नाही. मग त्याच्यामुळे त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ ते सुद्धा बघू शकता. तर त्याच्यावर तुम्हाला करायचं आहे की माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. कारण तुम्ही सबस्क्राईब केलं, कमेंट केलं, शेअर केलं, लाईक केलं तर आम्हाला वाटतं की आम्ही जे व्हिडिओ बनवला होते तुम्हाला आवडले. म्हणजे ह्याच्यापेक्षा बी काही जरा चांगले व्हिडिओ आपण तुम्हाला अपलोड करू शकतो. तुम्हाला बघा तर आता वाक्य बघा. स्ट्रक्चरचा आहे तिथं सब्जेक्ट प्लस वांट किंवा वांट्स प्लस टू प्लस V1 प्लस अदर वर्ड. म्हणजे हे आपलं स्ट्रक्चर आहे. ह्या स्ट्रक्चरवरून आपल्याला काय करायचं, वाक्य तयार करायचं. आणि ह्याच्यामध्ये वांट आणि वांट्स आले. वांट कुठं लावायचे आणि वांट्स कुठं लावायचे हे ध्यान ठेवा. वांट म्हणजे पूर्ण प्लुरल फॉर्ममध्ये, प्लुरलमध्ये आणि हे वांट्स सिंग्युलरमध्ये. कळलं ना? हे तुम्हाला प्लुरलमध्ये त्याच्यामध्ये काय मोडतो, त्याच्यामध्ये मग प्लुरलमध्ये आय सुद्धा मोडते. सगळ्याला माहीत राहते पण तुम्ही ध्यान ठेवा. आय आली की वांट लावायचं. आय मला आंबा पाहिजे, आय वांट मँगो. आता बघा हे वांटमध्ये काय काय येते, आय, वी, यू आणि दे. आणि सिंग्युलरमध्ये ही, शी, इट, नेम कोणते बी नाव, बर्ड, एनिमल, असं काही जे आहे ते. म्हणजे सिंग्युलर आणि प्लुरल. फक्त आपल्याला एवढंच ध्यान ठेवायचं आहे की वांट आणि वांट्स कुठं लावायचं. आता सिंग्युलर आले की वांट्स लावायचं आणि प्लुरल आले की वांट लावायचं. सिंपल. आता बघा ह्याच्यामध्ये एक आहे, इथे टू आहे. काही वाक्यामध्ये तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगते. मला आंबा पाहिजे, मला आंबा पाहिजे असं तुम्ही म्हणायचं. तुम्हाला मला आंबा पाहिजे असं म्हणायचं. तुम्हाला इंग्लिश मधून बोलायचं आपल्याला. आय वॉन्ट टू तिथे लागत नाही. इथं बघा आय वॉन्ट मँगो. मला एक आंबा पाहिजे किंवा मला आंबा पाहिजे. आय वॉन्ट मँगो. मँगो म्हणजे एक आंबा असं म्हणण्यासारखं होतो. तर बघा इथं आपण टू लावानी. का लावानी आपल्याला फक्त हे एक माहिती असायला पाहिजे तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये टू कुठं येते म्हणजे क्रियापदाच्या अगोदर येते. आपल्याला क्रिया आहे का इथं? हा, इथं जर असं बघा, मला आंबा खायचं आहे. तर बघा मला आंबा खायचा आहे आणि मला आंबा पाहिजे. आय वॉन्ट अ मँगो आणि मला आंबा खायचा आहे. आय वॉन्ट टू ए मँगो. तुम्ही ए लावा न लावा त्याच्या ह्याच्या राहिलं. फक्त एक आंबा म्हणलं की ए लावा. फक्त आपण तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगितलं, हे नाही लावलं तरी तुम्हाला चालतंय. आय वॉन्ट मँगो. मला आंबा पाहिजे, मला एक आंबा पाहिजे. आय वॉन्ट अ मँगो. आता बघा मला आंबा खायचा आहे. खायचा म्हणजे त्याला पाहिजे असते. तर आय वॉन्ट टू ईट मँगो. इथं बघा आपल्याला इथं वॉन्ट कुठं लावायचं आणि इथं कुठं नाही लावायचं आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. मला आंबा पाहिजे. आय वॉन्ट मँगो. मला आंबा खायचा आहे म्हणजे खायचं आहे काय, क्रिया आहे. मग जिथं क्रियापद वी वर्ब येते तिथं त्याच्या अगोदर टू कंपल्सरी लावायचं आहे. हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. तर इथं बघा आय वॉन्ट टू ईट मँगो. टू झाल्यानंतर
वर्ब आलं, क्रिया आलं, ईट म्हणजे खाणे क्रिया झालं. आय वॉन्ट टू ईट मँगो. तुम्हाला हे लक्षात आलं असेल, आय वॉन्ट मँगो, आय वॉन्ट टू मँगो, आय वॉन्ट टू ईट मँगो. म्हणजे कुठे टू लावायचं, कुठे टू नाही लावायचं, ह्याच्यावर लक्ष ठेवा. तरी पण आणि एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला. तिला चहा तिला चहा करायचं आहे. तिला चहा करायचा आहे. तिला चहा करायचं आहे. आणि टू कुठं लावायचं हे विधान ठेवा. टू आणि विवनचं करायचे आहे आलं की तिथे कंपल्सरी, म्हणजे ते काम चालू आहे, करायचं ठेवायचं असं. मग इथं बघा, इथं वर्ब आहे, म्हणजे क्रिया चालू आहे. तिला चहा करायचा आहे, म्हणजे चहा करणे काय क्रियाच आहे की नाही. मग आता तिला म्हणजे शी वॉन्ट्स टू लावायचं. शी झालं की वॉन्ट्स टू, करण्याला प्रिपेअर. शी वॉन्ट्स टू प्रिपेअर टी. तिला चहा करायचा आहे. तिला चहा करायचा, मला खायचं आहे. आय वॉन्ट टू ईट. पण इथे असं लागत नाही, कारण आय प्लुरलमध्ये मोडतो. मग तिला खायचं आहे. शी वॉन्ट्स टू ईट. मग तुम्हाला लक्षात आलं असेल, आय वॉन्ट्स टू प्रिपेअर टी. म्हणजे टू कुठं लावायचं, कुठं नाही लावायचं. आता मग टू कुठं नाही लावायचं ते बघा. एखाद्या वस्तू, समजा वस्तू पाहिजे असेल आपल्याला. वस्तू, व्यक्ती, प्राणी. वस्तू, व्यक्ती, प्राणी आणि काय पाहिजे, वनस्पती म्हणजे झाडे, काही येते ते राहू. म्हणजे झाडे, फुलं, असं काही असो. तुम्हाला वस्तू किंवा वनस्पती लिहा. वनस्पती. हे बघा, आपल्याला काय लावायचं आहे, हे जर आपल्याला पाहिजे असते तर याला ह्याच्यापुढे टू लागत नाही. फक्त तुम्हाला हे समजून की नाही घेतलं तर फक्त क्रिया तिथं आली तिथं टू लावायचं, बाकीचं सगळी टू लावायचं नाही. एवढं तर माहिती असायला पाहिजे तुम्हाला. तर बघा, मला काय पाहिजे, मला तू पाहिजे. आता आपण कोणी म्हणतो मला तू पाहिजे, मला तू पाहिजे, मला तू पाहिजे. मला म्हणलं आयच्या नंतर आय वॉन्ट. व्यक्ती, वस्तू आला, मग आय वॉन्ट यू. मला तू पाहिजे, मला आय वॉन्ट यू. असं बोलायला तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता तुम्ही एवढं असेल माहिती तर तुम्हाला कसं इझीनं म्हणू शकता की आय वॉन्ट यू, मला तू पाहिजे. किंवा वस्तू पाहिजे, मला पेन पाहिजे, आय वॉन्ट पेन. मला फळं पाहिजे, आय वॉन्ट फ्रुट्स. म्हणजे ते वस्तू, फळं, काही नावं असलं तर आपल्याला क्रिया, मला आता हे बघा, मला पेन पाहिजे, मला पेन पाहिजे असं आहे. समजा आय वॉन्ट अ पेन. मला एक पेन पाहिजे किंवा पेन पाहिजे, आय वॉन्ट अ पेन. मग मला पेन लिहायला पाहिजे, आय वॉन्ट टू राईट अ पेन. आता बघा हेच वाक्य. तिला अभ्यास करायचा आहे. तिला अभ्यास आहे. तिला अभ्यास करायचा आहे. तर तिला म्हणाले शी नंतर प्लुरल आला, म्हणजे आपल्याला काय करायचं, शी वॉन्ट्स तर नंतर टू. करायचं आहे म्हणजे क्रिया आली तर तिथं आपण काय लिहिलो, टू. शी वॉन्ट्स टू. बघा, अभ्यास करायचा. काय करायचं, शी वॉन्ट्स टू स्टडी. शी वॉन्ट्स टू स्टडी म्हणजे तिला अभ्यास करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मला चहा करायचा, आय वॉन्ट टू प्रिपेअर टी. आम्हाला बोलायचं आहे. बोलणं ही क्रिया आहे. वी वॉन्ट टू टॉक. मग तुम्हाला काय बोलायचं ते, वी वॉन्ट टू टॉक. तुम्ही एवढं इझिली काही बोलू शकता की त्याच्यामध्ये काही तुम्हाला हे करत नाही. तेव्हा आता बघा, मला दूध पियायचं आहे. मला दूध प्यायचं आहे. पिणं म्हणजे ते क्रिया झाली. मला दूध प्यायचं, आय वॉन्ट टू ड्रिंक मिल्क.
तर तुम्हाला असंही काय करता येते की दैनंदिन जीवनात तुम्ही सकाळपासून मला खेळायचं आहे, मला रडायचं आहे, मला जायचं आहे, आय वॉन्ट टू, मला तिथं जायचं आहे, आय वॉन्ट टू गो देअर, आय वॉन्ट टू गो देअर. म्हणजे जाणं एक क्रिया झालं. मग कुठं क्रियापद आलं तिथं तुम्ही डोळे झाकून टू लावा. मग जिथे क्रियापद नाही तिथं काय करा, फक्त आय वॉन्ट पेन, आय वॉन्ट नोटबुक. आता तुम्हाला मित्रमैत्रिणींना सांगता की मला नोटबुक पाहिजे असं म्हणायचं असेल तुम्हाला, मला सरांना म्हणायचं की सर मला पुस्तक पाहिजे, सर आय वॉन्ट बुक. म्हणजे एकदम सोपी भाषा. तुम्हाला आता हे माहीत आहे, पण तुम्ही सरच्या समोर असं की भिवून बोलत नाही किंवा मैत्रिणीसमोर भिवून बोलत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे टू कुठं लावायचं आहे कुठं नाही लावायचं ते मग फक्त माहीत झालं आहे तुम्हाला. तुम्ही म्हणणार जाऊन सर आय वॉन्ट बुक, सर आय वॉन्ट पेन, आय वॉन्ट मँगो, असं काही म्हणणार. मग क्रिया जर काय झालं तर तुम्हाला सरांना काय म्हणायचं, सर आय वॉन्ट टू डू स्टडी, आय वॉन्ट टू स्टडी, मला अभ्यास करायचा सर, मला लिहायचं सर, आय वॉन्ट टू राईट सर. म्हणजे असं तुम्हाला जे जे काय बोलायचं तुम्हाला जर फक्त तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे, स्ट्रक्चर माहीत असायला पाहिजे. वॉन्ट कुठं लावतात, वॉन्ट्स कुठं लावतात, टू कुठं लावतात आणि टू कुठं नाही लावत. फक्त ह्याच्यामध्ये 4 टिप्स पाठवून द्या, आठवण करून द्या. सॉरी, फक्त वॉन्ट कुठं लावायचे, दुसरा वॉन्ट्स कुठं लावायचे आणि तिसरं टू कुठं लावायचं आणि कुठं नाही लावायचं. फक्त हे 4 पॉईंट्स ठरवले म्हणून तुम्ही ह्याच्यावरून वाक्य चांगल्या रीतीने करू शकता. मला तर बघा, मला इंग्लिश बोलायचं आहे, मला इंग्रजी मला इंग्रजी बोलायचं आहे. आता मी म्हणाले मला इंग्रजी बोलायचं आहे. आय वॉन्ट टू स्पीक इंग्लिश, आय वॉन्ट टू स्पीक इंग्लिश. मला कन्नड बोलायचं आहे, आय वॉन्ट टू स्पीक कन्नड. मला उर्दू बोलायचं आहे, आय वॉन्ट टू स्पीक उर्दू. म्हणजे एवढी इंग्लिश भाषा सोपी आहे. फक्त आपल्याला कुठं काय मला व्हायचं आहे ते मग आपल्याला माहीत असायला पाहिजे. फक्त तुम्ही हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की किती सोपं आहे इंग्लिश बोलणं. तुम्ही जर मी रोज दिलेल्या स्ट्रक्चरवरून तुम्ही असं जर स्ट्रक्चर तयार करून तुम्ही सकाळपासून असं संध्याकाळपर्यंत बोला दे काय काय बोलायचं तुम्हाला. म्हणजे सकाळपासून तुम्हाला टॉवेल पाहिजे, आय वॉन्ट टॉवेल, असं एकदम बोलू शकता. तुम्हाला पाणी पाहिजे, आय वॉन्ट टू वॉटर, आय वॉन्ट वॉटर, टू नाही, आय वॉन्ट वॉटर. मग आता तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला जे जे आपल्याला पाहिजे असलं त्याला तुम्ही वॉन्ट लावून वापरू शकता. आणि क्रियामध्ये करायचं तर तुम्हाला आईने जर काय करायचं असलं, आई मला चहा करायचा आहे किंवा आई मला जेवायचं, आय वॉन्ट टू ईट. म्हणजे तिथे ईट टू लागलं, म्हणजे आय वॉन्ट टू ईट. मला खायचं आहे, मला पियायचं आहे, मला रडायचं आहे, मला जायचं आहे, मला गावाला जायचं आहे, आय वॉन्ट टू गो टू विलेज. एकदम सोपी भाषा आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही असं बसून तुम्ही हजारो वाक्य करू शकता. हे स्ट्रक्चर बघायचं, स्ट्रक्चरवरून आपल्याला कुठं काय लावायचं ते बघून पूर्ण हे करून ह्याच्यावरून वाक्य तयार करून द्यायचं. मी फक्त थोडं म्हणजे 2-3-4 सोपे वाक्य केलेले आहे. ह्याच्यामध्ये भरपूर वाक्य राहतात, पण मी तुम्हाला एकदम सुरुवातीला कसं सोप्या पद्धतीने शिकवायचं म्हणून मी सोपे उदाहरण घेतले की तुम्हाला पटकन बघितल्यानंतर लगेच लक्षात आलं पाहिजे. एकदम मोठे उदाहरण घेतलं तर तुम्हाला ट्रान्सलेट कसं केलं हे तुम्हाला कळत नाही. म्हणून काय म्हणायचं, फक्त तिला अभ्यास करायचा आहे, तिला म्हणले की सब्जेक्ट अगोदर घ्यायचा आहे, तिला वांट आहे का वांट्स बघायचं. सिंग्युलर असल्यामुळे आपण हे इथं वांट्स वापरलो. मग टू जरी टू ठेवलो. V1 म्हणजे स्टडी म्हणजे अभ्यास करणे, क्रिया झाला. अदर वर्ड, हे अदर वर्ड म्हणजे इथं उरलं तर लिवायचं, नाही उरलं तर फिनिश वाक्य. आता मला तिला अभ्यास करायचा आहे सोमवारी असं समजलं, तिला अभ्यास करायचा आहे, तिला सोमवारी. आता इथे सोमवार असेल समजा, सोमवार, तिला सोमवार अभ्यास करायचा आहे. शी वॉन्ट्स टू स्टडी कधी, मंडे, संडे, मंडे. तुम्हाला जे जे काय करायचं आहे फक्त अदर वर्ड असेल तर इथं वर्ड व्हायचं, अदर वर्ड असेल तर इथं क्लोज करायचं. फक्त एवढंच तुम्ही करा की हे स्ट्रक्चर ध्यान ठेवा, स्ट्रक्चरवरून कुठं काय लावायचं ते बघा. आणि तुम्हाला हे व्हिडिओ पाहिल्यानंतर जर व्हिडिओ जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करायला, तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुमचे पैसे कटत नाही. किंवा लई जणांना म्हणजे असं होतं की आम्ही सबस्क्राईब केले की आमचे पैसे कटतील काही, की असं काही जणांचं म्हणणं आहे. पण तसं काहीच होत नाही. पैसेसुद्धा तुमचे कटत नाहीत किंवा आम्हाला भेटत नाहीत. फक्त आम्हाला मोटिवेशन भेटतो. म्हणजे आम्ही जे व्हिडिओ तयार करणार तुम्हाला चांगलं वाटलं नाही, म्हणजे ह्याच्यापेक्षा आम्ही काय करतो, पुढचे व्हिडिओ ह्याच्यापेक्षा चांगल्या रीतीने तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतो. धन्यवाद.